नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या पुस्तकाच्या मागोवा मागील भागांचा मधील या भागात आपण पाहणार आहोत आमचा लग्न सोहळा. मी डॉक्टर साहेबांना 16 मार्चला एक आणि 17 दुसरे अशी 2 पत्रे पाठविली. माझ्या पत्रांना त्यांनी 19 मार्च रोजी उत्तर पाठविले. सदरच्या पत्रात त्यांनी माझी ही दोन्ही पत्रे आत्तापर्यंतच्या पत्रांमध्ये सर्वात गोड पत्रे आहेत असा उल्लेख करून माझी भाषाशैली उत्कृष्ट आणि अत्यंत मोहक आहे असे म्हटले आहे. पुढे ते लिहितात, तुझी बरोबरी करण्याचा किंवा वरचढ होण्याचा मी प्रयत्न करीत नाही कारण मी त्यात यशस्वी होणार नाही याची मला खात्री आहे. आपण सर्वात सुखी असू ह्या माझ्या विश्वासाशी सहमत होऊन आपल्या सुखाच्या मार्गात काहीही आडवे येणार नाही असा दृढ विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. सदरच्या पत्रात मुलगा यशवंत आणि पुतण्या मुकुंद यांच्यावरील त्यांचे प्रेम तसेच मी सुद्धा त्यांच्यावर प्रेम करावे ही त्यांची कळकळ दिसून येते. डॉक्टरांचे ते पत्र असे, 12 midnight. डिअर शरू, युअर 2 letters ऑफ द 16th and 17th हॅव रीच्ड मी, 1 today अँड द अदर यस्टरडे. दे हॅव बीन द स्वीटेस्ट लेटर यू हॅव रिटन टू मी सो फार. Your language is superb and very charming. I make no attempt to emulate you. I am sure I will fail, and I don't know how many times I've read them. They do not seem to lose their charm, and I should say their poetry. From the summary you have given of your letter, it must have been beautiful. When you are not inclined to mischievous, I am using your own words, you are adorable. I feel certain that you have in you the making of a literary person of high caliber. You should try your hand at it. I share your belief we shall be the happiest people and nothing is going to come in the way of our happiness. You have said that in me you have found one nearer your ideal. I wonder how much away I am from your ideal and would like to know what you will do if you subsequently find someone equal to your ideal. On my part, I can say that in you I have found one who is better than and alive my ideal. You need therefore have any such fear as I have about you. How I have got you by your own words. I am a lawyer with a lawyer's skill in argument. This is just banter. I know you will not exchange me for the world, will you? I was, of course, struck with surprise when you did not shed tears. I was so overwhelmed with grief that I did not stop to find out the reasons. I see you had practiced yoga for 3 days. I don't think of it. Else, I would have also shown how much power of control I can command. However, I do mind having shed tears. They were the natural outlet of an heart that was overflowing with love. Because of stiff tone of some of my letters, you were threatening me with short letters or no letters. If there was a stiff tone, the offense is not mine. You are responsible for it. To inflict any such punishment on me would be wrong. I certainly would not forgive you if you did that. I deserve one letter, a day long, sweet and loving. I am prepared to have it every alternate day. As I have said, there will be nothing to make us unhappy. For we are both magnanimous, forgiving and determined to make each other happy. There's just one thing I'm anxious about. I want you to cultivate a motherly affection for my son and my nephew. I have spent all my affection on them so far. I would like you and them to be on the friendliest term. Although you have had no children, this should not be difficult for you. As you yourself say that, doctors are the most human persons, and I'm sure you are most human than others in your profession.
would you like to meet them? I can tell Chitre and Jadhav to arrange a meeting. I would like you to let me know in your reply your sentiments on this. It will relieve me of great anxiety. I don't know how many people you wish to bring with you for the 15th. The house is a small one. There is only one spare bedroom. There is also consideration of cost of air travel. I shall certainly write to Dr. Malvankar extending an invitation to come. My health is much better. My pain has subsided and its intensity is lessened much. Only thing is I feel very weak and without much appetite. With fondest love, from Raja. 19th March 1948. कमलाकांत चित्रांना 19 मार्चला लिहिलेल्या पत्रात डॉक्टर आंबेडकरांनी माझ्याबद्दल यशवंतच्या मनात जाधवांनी काही उलटसुलट सांगितल्याबद्दल खेद व्यक्त केलेला असून डॉक्टर मालवणकरांच्या उपचारांनी गुण आल्याबद्दलचेही उल्लेख केले आहेत. त्यातील महत्त्वाचे उतारे इथे देत आहे. पत्रातील के म्हणजे मी, डॉक्टर कबीर आहे हे सांगायलाच नको. पर्सनल. My dear Kamalakant, I have certain matters purely personal to write about. That is why I am writing them on separate sheet. Yashwant writes to me that Jadhav told him not to write any letters to me because K would not like it. I don't know on what basis he made his statement. It is showing tears of ill feelings between K and Yashwant. But I am quite certain K could not have said any such thing. She is the kindest woman I know. In fact, I want Yashwant and Mukund should meet her before she comes over to Delhi. In fact, I want you to arrange such a meeting either at Rajgrah or at some other places. I will write to K and let you know about it. It seems you and Jadhav went to Dr. Malvankar after my train left and complained to him that my pain had not vanished. It seems he felt hurt. Of course, both are right from their point of view. या पत्रात त्यांनी मी म्हणजे त्यांना परमेश्वराने दिलेला ठेवा आहे असे मानले आहे. माझ्या प्रकृतीची त्यांना किती काळजी होती, माझ्यावर त्यांचे किती अमर्याद प्रेम होते ते त्यातून दिसून येईल. तसेच गुरुवार त्यांना शुभदिन असल्याचा त्यांना अनुभव असल्यानेच त्यांनी आमच्या लग्नाची तारीख 15 एप्रिल गुरुवारीच ठरवली होती. प्रस्तुतच्या पत्रात आणखी एका ऐतिहासिक महत्त्वाच्या घटनेचा त्यांनी उल्लेख केला आहे. ती घटना म्हणजे 14 एप्रिल ही त्यांची जन्मतारीख निश्चित नसून ती केवळ कागदोपत्री नोंद होत गेलेली कार्यालयीन जन्मतारीख आहे. इतकेच नव्हे तर ज्योतिषांनी निरनिराळ्या जन्मतारखा दिलेल्या आहेत. काहींनी 14 एप्रिल, काहींनी 17, तर काहींनी 15 मे वगैरे अशा त्यांच्या जन्मतारखा दिल्या आहेत. त्या दृष्टीने हे पत्र अत्यंत महत्त्वाचे असून महत्त्वाचा दस्तऐवज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेचा जसा संशोधकात वाद होऊन जो घोळ निर्माण झाला आहे तसाच घोळ आंबेडकरांच्या जन्मतारखेबाबत होणार नाही आणि कोणीही ठामपणे त्यांची नेमकी जन्मतारीख सांगू शकणार नाही एवढे अनन्य साधारण महत्त्व या पत्राला आहे. ते पत्र असे. 12 midnight 23rd March 1948. प्रिय शरू, तुझे तारीख 21 पत्र आजच सकाळी हाती पडले. खरे पाहिले असता तुझे पत्र हाती येण्याच्या आधीच तुला मी पत्र लिहिणे आवश्यक होते, परंतु कामाच्या गर्दीत ते घडले नाही याबद्दल खेद वाटतो. अखेर मी निघून आल्यानंतर गंगा यमुनेचा संगम झालाच, दिवसा नाही तरी रात्री झालाच, म्हणे माझी व्हील पॉवर फार मोठी आहे. तशी व्हील पॉवर माझ्यात असावी असे देखील ध्वनित करण्यात आले होते. हीच का ती व्हील पॉवर, जिथे बंधारा फुटला तिथे पाण्याचा लोंढा अडवून धरीन असे म्हणण्यात काय अर्थ. माझा बंधारा फुटला हे मला कबूल आहे, मी ती गोष्ट लपून ठेवण्याचा प्रयत्नही केला नाही, पण तुझा बंधारा तरी कुठे तग धरून राहिला. उभयतांचा फुटला त्यात काही अनुचित असे झालेच नाही. मी दिवसा रडलो, तू रात्री रडलीस. आपले एकमेकांवरील प्रेम आडास साठवलेल्या पाण्याप्रमाणे
काही काळाने आटून जाणारे नाही. त्याला मूळचा झरा आहे. तो पाझरल्यामुळे अश्रू आले. उभय त्यांच्या डोळ्यात आले. तुला नाही का असं वाटत? तू देखील परमेश्वराने मला दिलेला एक मोठा ठेवा आहे असे मी समजतो. तुझी प्रकृती बरी नाही असे जेव्हा तू टेलिफोनवरून म्हणालीस तेव्हा मला अतिशय खेद झाला. तू आपल्या प्रकृतीची अत्यंत काळजी घेणे आवश्यक आहे, नवे कर्तव्य कर्म आहे. आपल्या उभयतांमध्ये मी आजारी आहे ही विपदा पुरेशी नाही का? त्यात तू आजारी झाल्यास डबल विपदा होईल. त्याचवेळी तुला बजावणे जरूर वाटते. तू आजारी झालीस तर माझा टेम्पर वाढेल. त्याला उपाय म्हणजे तू आपल्या प्रकृतीची काळजी घेणे आणि आजारी न पडणे. पत्र लिहिण्याला तुला उत्साह वाटत नाहीसा दिसतो. मला तर तुझ्याकडून पत्र वारंवार आलंच पाहिजे. हजारो मैलांच्या अंतरावर तू आहेस. हे अंतर तोडण्याला पत्राशिवाय मार्ग काय? त्यात तुझी पत्रे किती गोड असतात. ती वाचताना तू जवळ आहेस असा निदान भास तरी होतो. या परिस्थितीत तू पत्र न लिहिणे म्हणजे मला घोर शिक्षा करण्यासारखेच आहे. आय एम फॉलोइंग ऑल द इन्स्ट्रक्शन्स यू हॅव कन्वेड टू मी. आय शॅल बी रायटिंग टू डॉक्टर मालवणकर इन अ डे ऑर टू. As I said, I'm feeling very lonely. I'm counting days and waiting for the 15th April. I long to see you and hug you. You asked me why 15th and why not 14th? I fixed 15th because it is Thursday and Thursday is for me a very shubh din. The only thing in favor of the 14th is that it is my official date of birth, but no one can say that it is my real date of birth. Different astrologers have given different dates as my birth dates. Some have given 14th April, others 17th April, others 15th May, etc. In this state of uncertainty, I prefer Thursday, which my experience has shown to be my shubh din. त्यानंतर मी डॉक्टर साहेबांना दोन पत्रे पाठवली. पहिले 25 मार्चला आणि दुसरे 31 मार्च 1948 रोजी. त्यांचे 1 एप्रिलचे पत्र मला मिळाले. त्यातील महत्त्वाचा भाग असा. 1 एप्रिल 1948. प्रिय शरू, मी आज 1 आठवडा झाला पत्र लिहू शकलो नाही याची मला जाणीव आहे. पण त्याला कारणही तसेच आहे. गेल्या शनिवारपासून मी चांगलाच आजारी पडलो. तो कालच जरा बरा झालो. मी आजाराची बातमी टेलिफोनवरून कळवली होतीच. तेव्हा याबाबतीत तुला मला दोष देता येणार नाही. पण तू देखील तोंडाला खीळ घालून बसली आहेस याचे मात्र मला सखेद आश्चर्य वाटते. तुझ्या या वागणुकीला काही कारण दिसत नाही. रजिस्ट्रार ऑफ मॅरेजेसकडे अर्ज तारीख 29 रोजी दाखल केला आहे. तारीख 15 विधी होईल असे ठरविले आहे. तुझ्या मनाची निश्चिती नसल्यास झाला तो सगळा खेळ म्हणून रद्द करता येईल. तारीख 15 तुझी अपेक्षा करू का? तसे कळल्यानंतर तुझे सामान आणण्याची व्यवस्था करीन. चित्रे आणि जाधव समारंभाला हजर राहणार आहेत असे चित्र्याने पत्रातून कळविले आहे. ते गाडीने येणार आहेत. ते तुझे सामान आणू शकतील. मग इकडून माणूस पाठवण्याची जरुरी राहणार नाही. मी त्यांना तारीख 12 संध्याकाळच्या फ्रंटियर मेलने निघण्यास सांगणार आहे. तरी त्याच्या अगोदर सामानाची बांधाबांध करून ठेवणे. मला पेट्या पाठविता येणार नाहीत. तुझ्या वडिलांच्या घरी काय असतील त्यात किंवा तुझ्या असतील तर त्यात सामान भरून पाठवणे. जाधवांजवळ देखील काही पेट्या असतील, मागितल्या तर तो देईल. सामान आल्यावर पेट्या ज्याच्या त्याच्या परत करता येईल. तू 2500 मागितलेस, मी 1700 पाठविले. याचा तुला विषाद वाटला का? शक्य आहे, पण त्याला माझा नाईलाज आहे. शेवटी पाठविलेले 1700 रुपये सोडून एकंदरीत 5300 रुपये ठेवून आलो होतो. कापडाचे बिल 2000 झाले असे मला तरी वाटले नाही. काही रक्कम बाकी राहावी असा माझा समज होता.
दागिन्याचे 2000 जास्त होतील असे तू म्हणालीस. कापडातील बाकीने दागिन्याची तूट भरून येईल असे मी धरून चाललो होतो. तथापि काही पैसे हाताशी असावेत म्हणून 1300 ठेवून आलो होतो. जरुरीपेक्षा जास्त पैसे आहेत तेव्हा अधिक अडचण पडणार नाही अशी खात्री बाळगून होतो. माझ्या ऐपतीच्या मानाने झाला तो खर्च 7000 फारच मोठा झाला. हे म्हणणे मला क्रमप्राप्त आहे. तुझा कोणीतरी गैरसमज करून दिला आहे की काय, की मी फार मोठा श्रीमान श्रीमंत प्राणी आहे. मी श्रीमंत कसा असणार? माझ्या वडिलांनी मला काही मायापुंजी ठेवलेली नाही. उलट मृत्यूसमयी 5-6000 कर्जच ठेवले होते, ते मी फेडले. वकिली सुरू केली. त्यात हिंदू लोकांचा, विशेषतः ब्राह्मण लोकांचा विरोध, काँग्रेसच्या विरुद्ध म्हणून हिंदू लोकांचा विरोध, आमच्या धंद्यात महार शिरला म्हणून ब्राह्मणांचा विरोध, कोणते कोर्टाचे काम मिळू द्यावे याचे नाही असा उभयतांचा चंग. अशा अवस्थेत कसा बसा जीव धरून राहिलो. त्या माझ्याजवळ काय पैसा असणार? मोठा वासा आणि पोकळ घर अशी माझी गत आहे. पैसा उडवून चालणार नाही. आता तर मला फारच जपले पाहिजे. मी आता फार दिवस नोकरी करू शकेन असे माझ्या प्रकृतीच्या मनाने दिसत नाही. केली तरी ती पॉलिटिकल नोकरी आज आहे आणि उद्या नाही. शिवाय मला कसली पेन्शन मिळण्याचीही आशा नाही. सासरवाडीकडूनही मिळण्याची काही अपेक्षा नाही. अशा परिस्थितीत वृद्धापकाळी काय होईल याची मला मोठी चिंता असते. पाणी साठवले पाहिजे आणि पाणी जपून वापरले पाहिजे, तरच माझा आणि तुझा पुढचा काळ सुखाचा होईल. मी एक्स्ट्रावेगंट वागणार नाही हे तुझे शब्द वाचून मला फार समाधान वाटले. आमच्या लग्नाविषयीच्या प्रत्येक गोष्टींबद्दल अगदी मन मोकळा खुलासा डॉक्टरांनी कमलाकांत चित्रांकडेच केलेला दिसतो. जाधवांबद्दल त्यांच्या मनात विश्वास वाटत नसावा, कारण त्यानेच यशवंतचे मन कलुषित केले असे डॉक्टर साहेबांना वाटत होते. 3 रोजी डॉक्टरांनी कमलाकांत चित्रांना पत्र लिहिले. त्यात यासंबंधी खुलासा सापडतो. हॉडिज एव्हेन्यू, न्यू डेल्ही, 3 April 1948. माय डिअर कमलाकांत, वन ऑफ माय क्लोज कॉलिग्स इज सोईंग सीड्स ऑफ इल फिलिंग्स बिटवीन यशवंत अँड की. आय अग्री दॅट देअर शुड बी नो पोस्टपोनमेंट ऑफ द इव्हेंट. It is irrevocably fixed on the 15th. Postponement will open a field for wider publicity and greater opportunity for evil tongues to wag. I feel no moral turpitude in what I am doing. Nobody can have any ground for complaint, not even why. To the letter I have given about ₹30,000 and in addition a house which is today worth at least ₹80,000. I am sure no father can do more for his son that I have done for it. Why his disaffection comes to me as a surprise, for I remember his writing to me of his own free will that in the interest of my health I should marry. I am sending a check for ₹100 to cover the cost of your journey and the cost of Dr. K's luggage. Please don't forget to bring the following things from Rajgraha with you when you come. First, photo of Buddha, and second, chest expander which is in the inner room along with the book. With kind regards, yes sincerely, B.R. Ambedkar. वरील पत्रात 15 घटनेचा उल्लेख लग्नविधीसंबंधीचा असून वाय आणि डॉक्टर के हे उल्लेख अनुक्रमे वाय म्हणजे यशवंत आणि डॉक्टर के म्हणजे मी असे आहेत हे सुज्ञा सांगणे न लगे. वरील पत्र डॉक्टर आंबेडकर चित्रांना कळवितात आपला एक घनिष्ठ सहकारी. त्यांचा संकेत जाधवांकडे होता. यशवंत आणि डॉक्टर कबीर यांची मने एकमेकांविषयी कलुषित करीत आहे. होणारी महत्त्वाची घटना पुढे ढकलली.
तर याविषयी लोका जास्त बभरा होईल आणि दुष्ट लोकांना माझी बदनामी करण्यासाठी ती मोठी पर्वणीच साधली जाईल. विवाह करण्यात मी काही नैतिक गुन्हा करीत आहे असे मला वाटत नाही. तक्रार करायला मी कोणालाही जागा ठेवलेली नाही, अगदी यशवंतला सुद्धा नाही. त्याला मी आता पावे तो सुमारे 30,000 रुपये दिलेले आहेत. या व्यतिरिक्त घरही दिले आहे, त्याची आज कमीत कमी 80,000 रुपये किंमत होईल. मला खात्री आहे की कुठल्याही बापाला आपल्या मुलाकरिता जेवढे करता येईल त्यापेक्षा मी माझ्या मुलाकरिता जास्तच केले आहे. माझ्या लग्नाबद्दल यशवंतची अप्रीती बघून मला आश्चर्यच वाटते, कारण प्रकृतीच्या स्वास्थ्यासाठी मी लग्न करावे अशी त्याची स्वतःची इच्छा त्याने पत्रामधून व्यक्त केल्याचे मला स्मरण आहे. तुमच्या तिकिटासाठी व डॉक्टर कबीरच्या लगेजच्या खर्चासाठी सोबत 100 रुपयाचा चेक पाठवित आहे. येताना राजगृहातून खालील वस्तू आणण्यास विसरू नये. बुद्धाचा फोटो आणि आतल्या खोलीतून छाती वाढवण्याचे यंत्र, त्यासोबतचे माहिती पुस्तकसुद्धा. आपला V.R. आंबेडकर. या पत्रामधून डॉक्टर साहेबांच्या अनेक पैलूंवर प्रकाश पडतो. पहिली गोष्ट म्हणजे माझे आणि यशवंतचे मनोमिलन व्हावे अशी तीव्र कळकळ त्यांना आहे. पण त्यांचा एक सहकारी आमची मने एकमेकांविषयी कलुषित करीत असल्याचे पाहून ते अत्यंत दुःखी झालेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे चारित्र्य व नीती याची त्यांना किती चाड होती याचाही प्रत्यय या पत्रातून येतो. आणि म्हणूनच 15 एप्रिललाच लग्न उरकून घेण्याचा त्यांचा निश्चय दिसतो. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या विचारात आणि कृतीत जराही विसंगती दिसणार नाही. माझी निवड करण्यात इतर सर्व गोष्टींबरोबरच नैतिक बाजूही त्यांनी विचारात घेतलेली आहे. तसेच बुद्धाचा फोटो 1948 आधीच राजगृहात होता तो त्यांनी चित्रांना येताना दिल्लीला आणावयास सांगितलेला आहे. म्हणजेच प्रत्यक्ष धर्मांतराच्या कित्येक वर्षांआधीच बुद्धाला आपला मार्गदाता गुरु म्हणून त्यांनी स्वीकारलेला होता. अशा अनेक गोष्टींचा उलगडा या पत्रातून होतो. त्या दृष्टीने या पत्राला विशेष महत्त्व आहे. मी 6 एप्रिल रोजी डॉक्टर साहेबांना एक पत्र लिहिले होते. त्या पत्राची सुरुवात मी प्लीज यू ऑनर अशी करून पुढे लिहिले. आय बिलीव सिन्स द डे वी डिसाइडेड टू एंटर मॅट्रिमनी माय मिशन इन लाईफ इज टू लुक आफ्टर यू इन सच अ वे दॅट नॉट ओनली नॉट टू अलाव युअर फिजिकल हेल्थ टू सफर बट टू सी दॅट द इंटिग्रिटी ऑफ युअर माइंड इज प्रिझर्व्ड. टू अचीव दॅट एंड I have to be very submissive. In fact, it is going to be so much of merger effect that I sort of cease to exist. Under such circumstances, how can I do things which will disturb you? In future, I'll be very careful, for you seem to have a very sensitive temperament. माझ्या पत्रातील मजकूर त्यांना चांगला झोंबला असावा, कारण त्यांनीही तसेच काहीसे झोंबणारे आणि उपरोध गर्भ भाषेतील पत्र 9 एप्रिल रोजी मला पाठविले. मे इट प्लीज युअर एक्सलेन्सी 9 एप्रिल 1948. मायना बदलला, मी तरी काय करू. तुला नेहमीचा शिरस्ता सोडून मला यो ऑनर संबोधणे अवश्य नव्हे वास्तविक वाटते, तर मला देखील तुला युअर एक्सलेन्सी असे संबोधणे भाग आहे आणि तुझ्या मानी आणि गर्विष्ठ स्वभावास अनुसरण योग्यच आहे. यापुढे तुला हरकत नसल्यास याच मायन्याचा उपयोग करण्याचा माझा इरादा आहे. तुझे 6 तारखेचे पत्र वाचून सखेदाश्चर्य वाटल्या वाचून राहिले नाही. खेद वाटणे साहजिकच आहे, जिथे कारण नसताना मर्मभेदक शब्दांचा सारखा आहेर करण्यात आला हे पाहून खेद कोणाला होणार नाही. अपराध नसताना आरोपांवर आरोप केलेले वाचून कोणाला आश्चर्य वाटणार नाही. पत्रात अनेक ठिकाणी वाईट वाटून घेऊ नये, गैरसमज करून घेऊ नये वगैरे वगैरे उल्लेख आलेले आहेत, पण त्याचा उपयोग काय. इंग्रजीत एक म्हण आहे, वाय बी अफ्रेड ऑफ किकिंग वेन यू कॅन एक्सक्यूज युअर सेल्फ बाय अपोलोजायझिंग आफ्टरवर्ड्स. तशातलाच हा प्रकार दिसतो.
आधी लात मारायची आणि मग माफी मागायची. आपल्या स्वभावात सरळपणा दिसत नाही असे म्हणणे भाग पडते. मी आपल्यात आणि माझ्या मुलात मातृवत प्रेमभाव वाढावा अशी माझी इच्छा माझ्या पत्रात प्रकट केली आणि म्हणून उभय त्यांची गाठभेट व्हावी म्हणून लिहिले. मी विचारले, एवढा खर्च झाला? कोणाही सरळ स्वभावाच्या माणसाला खर्चाचे टिपण पाठवून मोकळे होता आले असते, पण हा सरळ मार्ग आपण अवलंबिलेला नाही. उलट झालेला खर्च मी कर्ज म्हणून समजते आणि ते फेडून आपण माझ्या ऋणातून मोकळे होण्याची प्रतिज्ञा केली. या स्वभाव वैचित्र्याचा मला काही उलगडा होत नाही. माझ्या मुलांमध्ये आणि आपणामध्ये प्रेम वाढावे असे मी म्हटले, यात काही अपराध आहे काय? पैसा आहे त्याला जपून वापरला पाहिजे अशी सूचना मी केली, त्यात अनुचित असे काय झाले? आपले नातेवाईक भीक मागतील पण माझ्याकडे येणार नाहीत अशी जाहीर खबर आपण मला दिली. मला याबद्दल काही म्हणायचे नाही. त्यांच्या या स्वाभिमानाबद्दल मी त्यांचे अभिनंदनच करीन. आपण माझ्या आपत्तीत माझे पालन पोषण करण्याचे अभिवचन दिले आहे त्याबद्दल मी आपला फारच आभारी आहे. परंतु माझी स्वकष्टाने मिळवलेली मीठ भाकर खाऊन शेवटपर्यंत जीव जगवण्याचा माझा मानस आहे. मला परावलंबी जीवने नको. तेव्हा माझे पोट आणि तुझे पोट अर्थात तू माझ्याजवळ राहिलीस तर मला भरणे कठीण होईल. त्याच दिवशी मी आत्महत्या करून मरीन असा माझा निर्धार आहे. तरी या बाबतीत आपण काही चिंता करू नये. मी कद्रू आहे, अनुदार आहे अशी आपली भावना झालेली दिसते. मी कद्रू असे नव्हे आहे ही मी गर्भश्रीमंत नाही. 18 विश्वे दारिद्र्यातून वर आलो आहे. पुन्हा दारिद्र्याच्या गर्तेत पडू नये या आकांक्षेने मला कद्रूपणाची सवय लागणे साहजिकच आहे आणि आपण मान्य कराल तर संयुक्तही आहे. कद्रू जरी असलो तरी मी अनुदार नाही. मला गर्व करायचा नाही, परंतु माझ्या इतका परोपकारी प्राणी इतरत्र कुठे सापडेल याची मला शंकाच आहे. माझा जन्म जनसेवेत गेला. परोपकार करताना मी कोणाची जात पात पाहिली नाही. सर्वांना मदत केली. ज्या आपल्या नातेवाईकांचा कड घेऊन आपण मला अनुदार समजलात त्यांनासुद्धा मदत करी, अर्थात त्यांना जरूर वाटली तर. आपण आपल्या स्वातंत्र्याचे काय होईल याची भीती दर्शवित असता आपण कोणातरी रानटी, अनैतिक, दारूबाज, जुवेबाज अशा दुर्वर्तनी माणसाशी लग्न करीत आहात असा आपला समज झालेला दिसतो. आपला तसा जर समज झालेला असेल तर त्याला उपाय आपल्याच हाती आहे. ह्या स्वातंत्र्याची मला जाणबूजसुद्धा नाही. कुंभाराच्या गाढवाप्रमाणे ओझे वाहण्यात माझे दिवस गेले. स्वातंत्र्याच्या चैनीत ऐशोआरामात खर्च करण्यात वेळ मिळाला नाही. तेव्हा स्वातंत्र्य बुडेल का म्हणून टाहो फोडता त्याचे मला काही समजत नाही. आपल्याला केवढे स्वातंत्र्य पाहिजे हे सांगितले असते तर मला काहीतरी निश्चित उत्तर देता आले असते. आपल्या मातोश्रीला आपल्या वडिलांनी किती स्वातंत्र्य दिले होते मला माहीत नाही. तथापि तेवढे स्वातंत्र्य आपल्याला माझ्याकडून मिळेल अशी मात्र आपण खात्री ठेवावी. लग्नामुळे आपल्या शरीरावर माझा कब्जा होईल या कल्पनेने आपल्याला दुःखित केले असावे असे आपल्या पत्रावरून ध्वनीत होते. ही नुसती कल्पनाच आहे. तरुणपणाच्या लग्नात विषय वासना प्रबल असते आणि म्हणून पुरुष बायकोच्या शरीराचा कब्जा घेतो. माझे लग्न म्हणजे म्हातारपणच, त्यात संभोगापेक्षा कंपनीचीच जास्त अपेक्षा. तेव्हा आपल्याला या बाबतीत भीती बाळगण्याचे काहीच कारण नाही. दुसऱ्या दृष्टीनेही पाहता आपले भूत हे कल्पनेचे भूत आहे. माझा आपल्यावरती कब्जा करण्याची कितीही जबरदस्त पापबुद्धी असली तरी ती सफलित होऊ शकत नाही, कारण कायदा आपल्या बाजूला आहे. कब्जा असह्य झाला तर आपल्याला निराळे राहता येईल. त्यात अपत्य होण्याची माझ्याकडून तरी आशा टळून गेली असल्यामुळे आपला मार्ग केव्हाही मोकळाच आहे. अशा परिस्थितीत आपल्याला कब्ज्याची भीती नसावी.
आपल्याला परस्परांमध्ये दोष आहेत ते दिसू लागले आहेत. बरेचसे पुढे दिसतील आणि न जाणो त्यापुढे दोषच पाहण्याची सवय जडेल. असे झाले तर आपण म्हणता त्याप्रमाणे सुरुवातीस उभे केलेले भावी कालचे दृश्य मृगजलच ठरेल. मी आपलेच शब्द वापरलेत असा विचार उभा राहिला म्हणजे आपला उभयतांचा संबंध एक एक्सपेरिमेंट आहे असे समजूनच चाललेले बरे. पत्र गोड असावे आपण म्हटले आहे, मलाही तसेच वाटते. पण टाळी दोन हातांनी वाजते याची आपल्याला जाणीव राहिलेली नाही याबद्दल खंतही वाटते. असो, तारीख 15 आपली अपेक्षा करीत आहे. आपल्याला आपल्या स्वातंत्र्याबद्दल भय वाटू नये म्हणून ही नवीन उपाधी धारण करून पत्र संपवित आहे. आपला दास भीमराव शरूचा राजा. 14 हा डॉक्टर आंबेडकरांचा वाढदिवस, पण 14 एप्रिललाच त्यांचा जन्म झाला याला कोणताही अधिकृत वा ठोस पुरावा नाही. आणि म्हणूनच केवळ कागदोपत्री नोंद झालेली, केवळ डॉक्टर साहेबांच्याच शब्दात सांगायचे तर 14 एप्रिल ही त्यांची केवळ कार्यालयीन ऑफिशियल डेट ऑफ बर्थ आहे. डॉक्टर साहेबांचे कोट्यवधी अनुयायी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने डॉक्टर आंबेडकरांचा जयंती उत्सव साजरा करतात. संपूर्ण भारतभरच नव्हे तर इंग्लंड, अमेरिका, जपान, पाकिस्तान, फ्रान्स इत्यादी देशात डॉक्टर आंबेडकर जयंती मोठ्या उत्स्फूर्तपणे आणि थाटामाटात साजरी होते. 14 एप्रिलपासून सरकारी, निमसरकारी, सार्वजनिक, वैयक्तिक इत्यादी सर्व पातळ्यांवरून जयंती उत्सव सुरू होतो. 14 एप्रिलपासून सुरू झालेला आंबेडकर जयंती उत्सव जवळजवळ जून अखेरपर्यंत चालूच असतो. डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव हा पृथ्वीवरील एक चमत्कार आहे. जगात अनेक महापुरुषांच्या, राष्ट्रपुरुषांच्या इतकेच नव्हे तर धर्माने पुरस्कृत केलेल्या अनेक देवदेवतांच्या जयंत्या साजऱ्या होतात, परंतु फक्त एकच दिवस. भारतातील राष्ट्रपुरुषांच्या जयंत्याबद्दल बोलायचे म्हणजे केवळ सरकारी सुट्टी असते, म्हणून अगर सरकारी पातळीवरती साजरी करावीच लागते म्हणून म्हणा त्या महापुरुषांची आठवण होते. परंतु 14 एप्रिल म्हटले म्हणजे कोणालाही आंबेडकर जयंतीची आठवण करून द्यावी लागत नाही, एवढा जनमानसावर 14 एप्रिलचा प्रभाव आहे. 14 एप्रिल ते जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत ज्या महापुरुषाचा जयंती उत्सव उत्स्फूर्तपणे साजरा होतो तो महापुरुष अखिल विश्वात फक्त एकच आहे आणि तो महापुरुष म्हणजे डॉक्टर आंबेडकरच. असो, 14 एप्रिल 1948 रोजी डॉक्टर साहेबांचा ऑफिशियल वाढदिवस असल्याने त्यांचे अभिष्टचिंतन करणारे पत्र गंमत म्हणून मी हिंदी भाषेत 13 लिहिले. 15 म्हणजे 2 दिवसांनी मी दिल्लीस आमच्या विवाहविधीसाठी जाणार होते. त्यामुळे मुंबईहून डॉक्टर आंबेडकरांना लिहिलेले हे माझे शेवटचेच पत्र. या पत्राला मुबारक पत्रिका असे शीर्षक देऊन मी लिहिले होते. मेरे परमप्रिय राजन के कर कमलान में यह छोटी सी अभिनंदन पत्रिका सप्रेम और सादर भाव से अर्पण की जाती है. आज के शुभ अवसर पर, जो कि आपका जन्मदिन माना जा रहा है, हमें बहुत इच्छा थी कि हम आपके साथ दिल्ली में होंगे, बहुत आनंद आता, लेकिन आपको ये पसंद ना आया. इसी कारण जो काम मेरी वाणी कर सकती थी वही काम आज मुझे कलम से लेना पड़ रहा है. मैंने एक दफ़ा मेरी एक पिछली चिट्ठी में लिखा था कि मेरे इष्ट की कृपा से ही मुझे इतना बड़ा निधि बहाल हुआ है, और कोई वक़्त मन में संदेह भी आ रहा है कि मैं इस लायक हूँ भी या नहीं. आज इस दिन पर हम हमारे वही इष्ट से प्रार्थना करते हैं. हे भगवान, तुमने जो इतना बड़ा अनुग्रह मेरे ऊपर करा और जो चीज़ मुझको दी है वही आत्मा का और शरीर का अच्छी तरह से देखभाल करना.
ये तेरा ही फर्ज है, इसलिए आज के शुभ घटका पर मुझे तुमसे भगवान से प्रार्थना है कि मेरे राजन को दीर्घायुष, सुंदर आरोग्य, सब जाति की बीमारियां जो आपके शरीर में घुस पड़ी हैं और आपके शरीर को छोड़ना नहीं चाहती हैं, उन सब बीमारियों को जल्द से जल्द हटा दो, सफल सौख्य, उन्नति और प्रगति दो। मुझे पूरी उम्मीद है भगवान यह मेरे सात्विक भाव से भरी हुई प्रार्थना जरूर मंजूर करेंगे। आपको थोड़ा आश्चर्य लगेगा मेरी यह हिंदी में लिखी हुई चिट्ठी देखकर। हिंदी भाषा हमने कभी पढ़ी नहीं है, इसलिए जो कुछ गलतियाँ होंगी तो आपसे हमारी विनती है कि हमें आप क्षमा करेंगे। पिछले दिनों जब आप बंबई में विराज थे, एक दफ़े आपने ऐसा संदेह प्रकट किया था कि मुझे हिंदी में बातचीत करनी आती है या नहीं। इसका जवाब आज मैं इस चिट्ठी के द्वारा आपको भेज रही हूँ। आपने बतलाया था 15 अप्रैल के बाद आप मुझे कभी भी एक दिन की भी छुट्टी नहीं देंगे, तो फिर चिट्ठी लिखने का प्रयोजन ही नहीं है। इसीलिए आज के मौके पर यह पत्र मैं हिंदी में लिखकर भेजती हूँ। इसे आनंद से स्वीकारना, बस यही मेरी अभिनंदन पत्रिका समाप्त होती है। हमारा सप्रेम प्रणाम शरु, वर कसे का माणसाला चाट केला आहे, म्हणे तुला हिंदी येत नाही। हां, बीइंग अ डॉक्टर बाय प्रोफेशन आय मस्ट नो ॲज मेनी लँग्वेजेस ॲज आय कॅन पिक अप। पेशंट्स कुड बी कन्व्हिन्स्ड ओनली इफ द डॉक्टर कॅन स्पीक हिज लँग्वेज। हो, थोड्याफार चुका तर होणारच, अर्थात त्यातच खरी मजा आहे। आता पुन्हा एकदा आपल्या मातृभाषेत शुभचिंतन करायचं का? तारीख खरी असो वा नसो, दुसऱ्या सगळ्यांच्या बरोबर मला चाललंच पाहिजे ना। आजचा दिवस केवढा मोठा आणि गौरवाचा आहे। अशा वेळेस मी, म्हणजे एका हातात आरती कुंकवाचं तबक आणि दुसऱ्या हातात प्रणय मालिका घेऊन आपल्यासमोर हजर असलं पाहिजे होतं। आपल्याला कितीही डिस्गस्ट असला या असल्या विधीविषयी, तरी मी ते करणारच। अशी एखादी गोष्ट आपल्या मर्जीविरुद्ध होईल कदाचित, आरती वगैरे आटपून मग माझी प्रार्थना मी माझ्या देवांकडे पोहोचवणार। हे परमेश्वरा, यांच्यासारख्या मोठ्या समाजसेवकांना आणि लोकाग्रणींना दीर्घायुष्य, सुंदर आरोग्य, उपरोपर उत्कर्ष आणि सगळ्या तऱ्हेचं सौख्य दे। माझी रोजची प्रार्थना असतेच की हे भगवान, आमच्या पतिराजांना लवकर निरोगी कर, अतिशय सुंदर आरोग्य दे आणि चांगलं 125 वर्षांवर आयुष्य दे। आपली उन्नतीच्या मार्गावर प्रगती चालूच राहणार। तुमच्या काही लोकांनी चुगली केलीच शेवटी आणि काही मराठी पत्रात तुमच्या आणि आमच्या संबंधी बातम्या येऊ लागल्या आहेत। तो लोकसत्तावाला पर्वते तर फारच पाचकळ लिहितो, त्याला संशय पडतो की मला बिचारीला तुमच्या आजारपणामुळे काही वैवाहिक जीवनाचा लाभ मिळेल की नाही। तरी पण तुमच्या सरस्वतीचा मला पुरा लाभ मिळेल यातच तो आनंद मानतो। अशा काही ना काही पाचकळ कथा। मी कोणालाच ही गोष्ट सांगितली नाही। मला कोणी बिचारी बिचारी म्हणायला नको आणि म्हणे तुम्हाला मानसिक रोग पण होता अँड ऑल ऑफ दॅट नॉनसेन्स। आपण काही तिकडे लक्ष देतच नाही म्हणा। जगाला कसंही वागलं तरी कधीही पसंत नसतं। सो वाय नॉट डू थिंग्स अँड प्लीज युअर सेल्फ? नो बडी कॅन नो सो मच अबाउट युअर हेल्थ ॲज वी डू आफ्टर कन्सिडरिंग ऑल पॉसिबिलिटीज वी हॅव डिसाइडेड। पण विघ्न संतोषी माणसं असणारच, त्याला इलाज नाही। इट्स ॲब्सोल्युटली पर्सनल अफेअर अँड नो डॅबलिंग फ्रॉम आउटसाईड विल बी टॉलरेटेड। आणि काही विशेष नाही। So let me once more send you my most warmest wishes on this auspicious day. Of course, this time in your mother tongue, your foster mother tongue. May God give you a very healthy and very long life, full of happiness, peace and honor. So long till we meet on the 15th of April. Fondest love, Sharu. माझ्या 14 एप्रिलच्या पत्रामधील महत्त्वाचा मजकूर मी इथे दिला आहे, कारण मुंबईहून मी डॉक्टर साहेबांना लिहिलेले हे शेवटचे पत्र।
15 एप्रिलला मी दिल्लीला पोहोचले आणि त्यामुळे साहजिकच या पत्राला डॉक्टर साहेबांचे उत्तर येण्याचा प्रश्नच नव्हता. आणि म्हणूनच माझ्या पत्रातील काही मजकूर मी दिला आहे. इतरत्र मी माझ्या पत्रांचे संदर्भ न देता केवळ डॉक्टर साहेबांच्याच पत्रामधील उतारे घेतले आहेत. आमचा विवाह विधी दिल्लीलाच गुरुवार दिनांक 15 एप्रिल 1948 रोजी उरकण्याचे डॉक्टर आंबेडकरांनी निश्चित केले. विवाहासाठी कमलाकांत चित्रे, दौलत जाधव, भाऊराव गायकवाड, डॉक्टर मालवणकर आणि दिल्लीतील काही निवडक मित्रमंडळी यांना डॉक्टर आंबेडकरांनी लग्नाचे निमंत्रण पाठविले होते. डॉक्टर आंबेडकरांनी जाणीवपूर्वक लग्नविधीला जास्त प्रसिद्धी दिली नव्हती, कारण त्यावेळी संपूर्ण देशभर वातावरण काहीसे तंग होते. नुकतीच भारताची फाळणी झाली होती. देशभर असंतोष धुमसत होता. देशभर दंगली जाळपोळ होत होती. निर्वासितांचे लोंढे येत होते. अशा धुमसत्या आणि स्फोटक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर 30 जानेवारी 1948 रोजी महात्मा गांधीजींचा नथुराम गोडसेने गोळ्या घालून खून केला आणि संपूर्ण देशभर खळबळ माजली. देशभर दंगली उसळत होत्या. त्या पार्श्वभूमीवर आमचे लग्न होत होते. गांधी विरोधी नेत्यांवर काँग्रेसच्या लोकांचा रोष उफाळून आलेला होता आणि म्हणूनच आमच्या लग्नाबद्दल आम्ही जास्त वाच्यता केलेली नव्हती. मी देखील आमचे नातेवाईक अथवा अन्य परिचितांकडे याबाबत मुद्दामच अधिक बोलले नव्हते. दिल्लीला जाण्याची मी तयारी केली. माझा 3 नंबरचा भाऊ वसंत याने माझ्यासोबत दिल्लीला येण्याची तयारी दर्शविली. डी जी जाधव व कमलाकांत चित्रे माझ्याशी सतत संपर्क ठेवून होते. काय हवं काय नको ते बघत होते. डॉक्टर साहेब त्यांना टेलिफोनवरून सूचना देत होते. त्यानुसार ते इकडे धावपळ करीत होते. माझी व माझ्या भावाच्या विमानाच्या तिकिटांची व्यवस्था डॉक्टर साहेबांनीच केली होती. विमानाची तिकिटे जाधवने माझ्याकडे पोहोचवली. मुंबईच्या सांताक्रूज विमानतळावरून 15 एप्रिल रोजी सकाळी मी इंडियन एअरलाइन्सच्या विमानाने दिल्लीसाठी प्रयाण केले. दिल्लीच्या विमानतळावर उतरले तेव्हा विमानतळावर जाधव, चित्रे वगैरे मंडळी आम्हाला घ्यायला आली होती. चित्रांनी आम्हाला सांगितले की तुम्हाला रिसीव्ह करायला डॉक्टर साहेबांना येण्याची खूप इच्छा होती, परंतु आम्हीच त्यांना समजावले की तुम्ही जाणं योग्य नाही. तुम्ही स्वतः गेल्याने विरोधकांना अपप्रचार करण्यास एक निमित्तच होईल आणि चर्चेचा विषय होईल. मला चित्रांचा खुलासा पटला, कारण ते केंद्रीय मंत्रिमंडळात लॉ मिनिस्टर होते. त्यांनी आम्हाला रिसीव्ह करायला येणं बरं दिसलं नसतं. डॉक्टर साहेब त्यावेळी 1 हॉर्डिंग्ज अव्हेन्यू या सरकारी बंगल्यात राहत असत. आम्ही विमानतळावरून सरळ साहेबांच्या बंगल्याकडे निघालो. आम्ही पोहोचण्याआधीच सिव्हिल मॅरेजची सगळी पूर्वतयारी बंगल्यात करण्यात आली होती आणि सुमारे 15-20 जवळचे स्नेही बंगल्यावर उपस्थित होते. आमची गाडी 1 हॉर्डिंग्ज अव्हेन्यूवर पोहोचताच चित्र्यांची सून लगबगीने बंगल्याच्या पोर्चमध्ये समोर आली. तिच्या हातात ताट पंचारती होत्या. मी गाडीतून बाहेर येताच तिने माझ्यावरून भाकरी आणि पाणी ओवाळून टाकले. मला ओवाळले आणि मला धरून बंगल्यात घेऊन गेले. लगेचच खुद्द डॉक्टर साहेब आमच्या स्वागतासाठी सामोरे आले. सर्वप्रथम त्यांनी विमानतळावर प्रत्यक्ष घ्यायला न आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. तसेच प्रवास कसा झाला, काही त्रास तर झाला नाही ना, अशी आत्मीयतेने विचारपूस केली. नंतर उपस्थित निमंत्रितांना त्यांनी माझी ओळख करून दिली. सर्वांशी नमस्कार वगैरे झाले. नंतर चित्र्यांची सून मला वरच्या माळ्यावरील खोलीत घेऊन गेली. 1 हॉर्डिंग्ज अव्हेन्यू हा बंगला 2 मजली होता. चित्र्यांच्या सुनेला नियोजित सोहळ्यासाठी मुद्दामच पाचारण करण्यात आले होते, कारण डॉक्टर साहेबांच्या आप्तेष्टांपैकी कोणीही बाई माणूस हयात नव्हते. त्यामुळे चित्र्यांनी आपल्या सुनेची योजना केली होती. ती मला वरच्या माळ्यावरील खोलीत घेऊन गेली. तिथे तिने योग्य तो साजशृंगार करण्यात मला मदत केली. कपडे वगैरे करून लगेच तिने मला खाली दिवाणखाण्यात आणले. विशेष म्हणजे रजिस्ट्रार ऑफ मॅरेजेस आवश्यक ती कागदपत्रे घेऊन जातीने स्वतः हजर होते. डॉक्टर साहेबांशी माझा विवाह नोंदणी पद्धतीने संपन्न झाला.
नोंदणी पद्धतीने विवाहासाठी आवश्यक त्या कागदपत्रांवर आमच्या दोघांच्या तसेच प्रत्येकाच्या बाजूने दोन साक्षीदारांच्या सह्या झाल्या. माझ्या बाजूने माझा भाऊ वसंत आणि कमलाकांत चित्रे यांनी सह्या केल्या आणि डॉक्टर साहेबांच्या बाजूने नागपूरचे रावसाहेब मेश्राम यांची एक आणि दुसरी सही निश्चित कोणी केली ते आत्ता मला आठवत नाही. या सोहळ्याला साधारणपणे 15 ते 20 निवडक निमंत्रित लोक उपस्थित होते. त्यात रजिस्ट्रार, त्यांचे नाव रंधावा आणि रामेश्वर दयाल असे होते. इतर मंडळीत सर्वश्री राजबहादूर पुरणचंद इंजिनियर, डॉक्टर साहेबांचे वैयक्तिक व सरकारी सेक्रेटरी मेसी पिल्ले व खडसे नीलकंठन हे सरकारी अधिकारी, रामकृष्ण चांदीवाला हे परदेशी वृत्तपत्राचे वार्ताहर, राजबहादूर जी टी मेश्राम, कमलाकांत चित्रे, चित्र्यांचे चिरंजीव आणि सून, दौलत जाधव, गृहखात्याचे सचिव डॉक्टर बॅनर्जी, डॉक्टर साहेबांचे सहकारी सोहनलाल शास्त्री, माझा भाऊ डॉक्टर वसंत कबीर, एस सी जोशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच भारतातील प्रमुख वृत्तपत्रांचे वार्ताहरही उपस्थित होते. नोंदणी विवाहाच्या कागदपत्रांवर सह्या केल्यावर विधिवत आम्ही एक दुसऱ्याचे पतीपत्नी झालो. उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात आमचे हार्दिक अभिनंदन केले व व्यक्तिशः अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. वृत्तपत्रांच्या वार्ताहरांनी आम्हा दोघांची अनेक छायाचित्रे घेतली. पेढे वाटण्यात आले. अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने विवाह सोहळा पार पडला. त्यानंतर दुपारी निवडक मित्रमंडळी व सहकाऱ्यांसाठी जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याच दिवशी सायंकाळी बंगल्याच्या आवारात छोटासा स्वागत समारंभही आयोजित केला होता. स्वागत समारंभासाठी भारताचे तत्कालीन गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन यांचा खास दूत हजर होता. त्याने माउंटबॅटनच्या वतीने आमचे अभिनंदन केले, शुभेच्छा दिल्या आणि भेटही दिली. स्वागत समारंभाला अनेक मोठमोठे सरकारी अधिकारीही हजर होते. खरं पाहता हा स्वागत समारंभ डॉक्टर साहेबांना भव्य स्वरूपात साजरा करण्याची तीव्र इच्छा होती, पण मी त्याला विरोध केला. तसेच चित्रे, जाधव इत्यादी सहकाऱ्यांनीही भव्य प्रमाणात साजरा न करण्याविषयी त्यांची समजूत घातली, कारण गांधीवधाने निर्माण झालेले वातावरण पूर्णपणे निवले नव्हते. परिस्थिती शांत परंतु धुमस्ती होती. त्यामुळे अशा वातावरणात भव्य प्रमाणात आणि धूमधडाक्यात सोहळा साजरा करणे म्हणजे गांधीवाद्यांना मुद्दामच चिडवण्यासारखे झाले असते. काँग्रेसच्या लोकांना ते एक निमित्त सापडले असते. गांधींचा वध करणारा नथुराम गोडसे महाराष्ट्रीयन ब्राह्मण असल्याने महाराष्ट्रातील ब्राह्मणांवर गावोगावी हल्ले होत होते. त्यांच्या घरांना आगी लावण्यात येत होत्या. सारस्वच्छित पावन चांद्रसेनीय देशस्थ कोकणस्थ कऱ्हाडे असा कोणताही पोटभेद न पाहता सरसकट हल्ले होत होते. आमच्या लग्नाचा स्वागत सोहळा भव्य स्वरूपात केला असता तर कदाचित माझ्या इतर नातेवाईकांना त्रास होण्याची शक्यता होती, आणि तसे झाले असते तर आमच्या इतर नातेवाईकांना मला दोष देण्यासाठी संधी लाभली असती, कारण डॉक्टर साहेबांशी, खरं म्हणजे त्यांच्या दृष्टीने एका अस्पृश्याशी लग्न करण्याला काहींचा विरोध होताच हा सर्व विचार करून स्वागत सोहळा आम्ही साधेपणाने बंगल्याच्याच आवारात साजरा केला.